खोपोली शहरातील युवा उद्योजक हरीश काळे यांच्या वाढदिवसानिमित्त बेंच प्रेस स्पर्धेचे आयोजन। शिवसहकार खोपोली शहर संघटक तथा उद्योजक हरीश काळे यांच्या वाढदिवसानिमित्त खोपोली शिळफाटा येथील DNP फिटनेस सेंटर या ठिकाणी बेंच प्रेस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले। शेखर इंगळे व धनंजय आगिवरे यांच्या मार्फत आयोजित करण्यात आलेल्या DNP फिटनेस सेंटरमध्ये खोपोली शहर व शहराच्या बाहेरील अनेक तरुण आपले शरीर निरोगी व तंदुरुस्त ठेवण्यासाठी व्यायाम करण्यास येत असल्याने शहरातील तरुणांसाठी बेंच प्रेस स्पर्धेचे आयोजन उद्योजक हरीश काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आले। यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात शिवसहकार सेना खोपोली शहर संघटक तथा उद्योजक हरीश काळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी संपर्क प्रमुख विजय पाटील, शहर प्रमुख सुनील पाटील यांच्यासह शिवसेना पक्षाचे दिलीप पुरी, विवेक पाटील, राजू गायकवाड, संतोष मालकर, संतोष देशमुख, अल्ताफ मंसुरी, राजू पिंगळे, अरुण गायकवाड, CM राठोड, रमेश देशमुख, अनिता पाटील, सारिका निकम, वनिता काळे, शिवसहकार सेनेच्या संगीता गुरव, सुनीता शिगवण, अनुराग कोंडावले, अजय सोनावणे तसेच RPI पक्षाचे प्रमोद महाडिक, माजी नगरसेवक अनंत नायडू, राकेश चव्हाण, विक्रांत मोहिते, जितेंद्र देशमुख, अमोल शिंदे, पप्पू जाधव, समीर शेख, मदार सय्यद व विविध क्षेत्रातील मान्यवर हरीश काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते। घेण्यात आलेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन महाडिक यांनी करत कार्यक्रम योग्यरित्या संपन्न केला।